तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। साटेली भेडशी दशकृषीतील अत्यंत जिव्हाळ्याची मागणी असलेली प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुसज्ज इमारतीचं लोकार्पण आमदार दीपक केसरकर आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं। त्यामुळे दोडामार्ग तालुक्यातील निम्म्या गावांची आता वैद्यकीय सेवा अधिक चांगली झाली आहे। त्यामुळे चांगली फलश्रुती झाली असून शेवटही गोड झालाय। आता येथील अपुरी वैद्यकीय कर्मचारी, अधिकारी आणि आवश्यक साधन सामग्री देण्यासाठी आम्ही सरकारच्या माध्यमातून प्रयत्नशील राहणार असल्याचं शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस यांनी सांगितलं। साटेली भेडशी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीचा उद्घाटनाचा जो प्रश्न होता तो ऐरणीवर आला होता। मात्र आज स्वतः राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आणि या विधानसभा मतदारसंघाचे आमदार त्यानंतर पालकमंत्री या दोघांच्या उपस्थितीत हा ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन सोहळा झालेला आहे। आज या सुसज्ज इमारतीचं लोकार्पण झालेलं आहे। शिवसेनेचे तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस आपल्या समोर आहेत। गवसाहेब नमस्कार। लोकांची प्रतीक्षा होती आणि आज एक मोठं काम आणि खऱ्या अर्थाने या पंचक्रोशीतील दोडामार्ग तालुक्यातील रुग्णांना दर्जेदार रुग्णसेवा मिळण्यासाठी एक सुसज्ज अशी इमारत आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचं आज लोकार्पण झालेलं आहे। काय सांगाल, लोकांची जी एक प्रतीक्षा होती ती संपलेली आणि एक मोठं काम खऱ्या अर्थाने या तालुक्यात मार्गस्थ झालेलं आहे, काय सांगाल? सगळ्या गोष्टीचा शेवट असतो तो गोड होतो, तसा आज गोड शेवट झालेला आहे। आणि या दोडामार्ग तालुक्याचा जर भौगोलिक विचार केला तर पूर्ण तालुक्याचा अर्धा भाग हा साटेली भेडशी प्राथमिक आरोग्य केंद्र याच्यावर अवलंबून बरीचशी गावं जी खेड्यातली ग्रामीण भागातली गावं आहेत ही वैद्यकीय सेवेसाठी ह्या हॉस्पिटलवर अवलंबून होतात। अनेक वर्षाची लोकांची मागणी होती। आज ऑनलाईनमध्ये या ठिकाणी उपस्थित राहून माननीय दीपकभाई केसरकर शालेय शिक्षण मंत्री, त्याचप्रमाणे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी या वास्तूचं उद्घाटन केलेलं आहे। आज त्यांनी अनेक वर्ष ही मागणी जी होती ती लोकांची फलरूपाला आलेली आहे आणि चांगली अशी रुग्णसेवा निर्माण करण्यासाठी आता भाईने या ठिकाणी भाषणामध्ये सुद्धा सांगितलं, वेगवेगळी जी साधनसामुग्री अपुरी आहे त्या साधनसामुग्रीसुद्धा थोड्या दिवसामध्ये हॉस्पिटलला उपलब्ध करून दिली जाईल। रिक्त असलेली डॉक्टरांची पदंसुद्धा भरली जातील आणि चांगली अशी सेवा या ठिकाणी उपलब्ध व्हावी यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले जातील। आणि ह्या प्रयत्नामध्ये गेले अनेक दिवस काही जे विषय चालले होते त्या विषयावर पडदा टाकून झाली अपूर्ण कामं होती ती गेल्या 2-3 दिवसामध्ये आम्ही पूर्ण करून घेतली आणि पूर्ण झाल्यानंतर आज या ठिकाणी चांगला असा कार्यक्रम झालेला आहे। आणि या होत असताना आमची माननीय पालकमंत्री माननीय दीपकभाई केसरकर यांनी आरोग्यमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी आहे की दोडामार्ग तालुका झाल्यानंतर तालुक्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा दिला गेला आणि उपजिल्हा दर्जा दिल्यानंतर त्या ठिकाणी त्या उपजिल्हा रुग्णालयाच्या सोयी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत। तसंच भेडशी हे आज मोठी इमारत झालेली आहे, सगळं सुविधा झालेल्या आहे, तर भेडशीला साटेली भेडशी ह्या हॉस्पिटलला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा देण्यात यावा। मग ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा दिल्यानंतर या हॉस्पिटलचे आणखी या ठिकाणी जे डॉक्टर आहेत, नर्स आहेत, इनी आहेत, ह्याचा जो पॅटर्न आहे ग्रामीण रुग्णालयाचा तो ग्रामीण रुग्णालयाचा पॅटर्न या ठिकाणी राबवेल आणि मोठ्या प्रमाणात या ग्रामीण भागातल्या लोकांची इथे आरोग्याच्या दृष्टीने चांगली अशी सोय होईल। नक्कीच एक मोठं प्राथमिक आरोग्य केंद्राचं रूपांतर आज मोठ्या विस्तारलेल्या स्वरूपात दिसतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतः या विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर यांनी जी दोडामार्ग तालुक्याची दुसरी महत्त्वाची मागणी होती जी आताच आपण उल्लेख केला, दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाचं उपजिल्हा रुग्णालयात सुद्धा रूपांतर झाले, जवळपास 23 कोटीचं या ठिकाणी मंजूर झालेलं आहे आणि लवकरच ते काम सुरू होतं। यासाठी आपले प्रयत्न आणि तो जो महत्त्वाचा टप्पा आहे तो कधीपर्यंत पूर्ण होईल? आताच या ठिकाणी भाईनी ऑनलाईनमध्ये अनेक जी विकास कामं आहेत दोडामार्ग तालुक्यातली त्या कामांचं ऑनलाईन दृष्ट्या या ठिकाणी सुरुवात केलेली आहे। ते सांगितले की अधिवेशन आहे उद्या 27 पासून 1 महिना अधिवेशन चालणार आहे, त्यामुळे आपल्यामुळे कामं थांबली असं होऊ नये म्हणून ग्रामीण रुग्णालयाचं उपजिल्हा रुग्णालयाचं कामसुद्धा प्रत्यक्षात त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरने सुरू केलेलं आहे। त्याचप्रमाणे हेवाळे फुलाचं कामसुद्धा प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे। त्याचप्रमाणे आता जी 3 मोठी फुलं आहेत, मेढे, तिरवण मेढ्यातलं एक फुल, खोकरलचं फुल आणि झरेबांबरचं फुल, ही 3ही फुलांची काही 2-3 दिवसात सुरुवात होणार आहेत। का मग कुठलीही कामं ती भूमिपूजन होऊन झाली नाहीत म्हणून ती थांबली आहेत असं एकही गोष्ट होणार नाही। प्रत्येकाला काम सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशाप्रमाणे नंतर ज्यावेळी भाई अधिवेशन संपेल त्यावेळी ज्यावेळी येतील सगळ्या कामाचे लोकार्पण या ठिकाणी केलं जाईल आणि मोठ्या प्रमाणात निधी हा शिंदे सरकारमार्फत या ठिकाणी या दोडामार्ग तालुक्यामध्ये येत आहे आणि ह्याच्याही पुढे आणखी येत राहणार आहे। त्यासाठी आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करत राहणार।
विरोधक आपल्याला कोंडीत पकडतात, पण आपण तितकंच तोडीस तोड उत्तर देत आहे. काल सुद्धा अनेक विकास कामांची भूमिपूजन केलात. या पुढचं आपलं संपूर्ण मार्गक्रमण जे आहे ते कशा पद्धतीने? आता तोच विषय आता मी सांगितला की ह्या तालुक्यामध्ये जी विकास कामं झाली 25-15 अंतर्गत जवळजवळ 5 कोटी रुपये या तालुक्याला मिळाले आहेत. डोंगरी विकासमधून 1.5 कोटी रुपये मिळाले आहेत. त्याच्यानंतर जिल्हा नियोजनमधून जवळजवळ 5.5 कोटी रुपये दीपक भाईंच्या स्वतःच्या निधीतून या ठिकाणी मिळाले आहेत. त्याचप्रमाणे बजेटमधून मोठी अशी कामं 12 कामं या ठिकाणी बजेटमधून मंजुरीची 1-1 कोटीची कामं आहेत. या सर्वांचं आमचे सर्व जे तालुका पदाधिकारी आहेत, तालुका पदाधिकाऱ्यांसमवेत आम्ही या ठिकाणी त्यांची भूमिपूजन करणार आहोत. त्याचप्रमाणे PMJ मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेखाली जवळ तेरवनमेढेसारखा जो महत्त्वाचा प्रश्न होता, 6 किलोमीटर रस्ता, हा 6 किलोमीटर रस्ता मुख्यमंत्री सडकखाली होतो आहे. शिरंगे पुनर्वसनमध्ये पूर्ण पुनर्वसनचं डांबरीकरण होत आहे. त्याचप्रमाणे पिकुळेमधली एक रस्ता आणि कुणासा देवमाळा असे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेखाली मोठे रस्ते या भागामध्ये होत आहे. त्याशिवाय दीपक भाईंनी आपल्या आमदार निधीतून सुद्धा याप्रमाणे मोठ्या प्रमाणात निधी या तालुक्यात बारीक छोटे छोटे हॉल असतील, छोटे छोटे रस्ते असतील याच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि जलजीवन मिशन अंतर्गत या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी नळपाणी योजनेसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. आताच या ठिकाणी दीपक भाईंनी भाषणात आपल्याला सांगितलं की दोडामार्ग नगरपंचायतीसाठी नगरपंचायतीची इमारत जवळजवळ 3 कोटी रुपये, नगरपालिकेसाठी नाट्यगृह जवळजवळ 2 कोटी रुपयाचं आणि आता 2.5 कोटी रुपये वेगळे असे मुख्यमंत्र्यांच्या ह्याच्यातून नळ योजना दुरुस्तीसाठी 2.5 कोटी रुपये मिळत आहेत. अशी टोटल मोठी जी कामं आहेत ती प्रत्येक या ठिकाणी पूर्ण करत आहेत. आज महाराष्ट्राचं 2 नंबर असं पद आणि दीपक भाई सरकार आहे. आणि विषय असा आहे की आपल्या मतदारसंघाचा आमदार हे 2 नंबर पद भूषवताना संपूर्ण महाराष्ट्राची त्याच्यावर जबाबदारी आहे. मुंबईसारख्या शहराची त्याच्यावर जबाबदारी आहे. थोडंफार येण्यामध्ये थोडा वेळ जात असेल, परंतु त्यांचं लक्ष हे पूर्णपणे या ग्रामीण भागातील विकास कामाकडे आहे. आणि विकास कामासंदर्भात जे प्रश्न आम्ही त्यांच्यापर्यंत नेत असतो त्याच्यासाठी आवश्यक तो निधी, आवश्यक तो पाठपुरावा ते करत असतात आणि त्याच्यातून ते मार्ग काढत असतात. नक्कीच विरोधकांचं काम आहे विरोध करणं, मात्र कोट्यवधीचा निधी जो आहे तो फक्त दीपक केसरकर या मतदारसंघात आणू शकतात आणि ते खरं करून दाखवलं अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर जरी प्रत्यक्ष या ठिकाणी दीपकभाई उपस्थित राहत नसले तरी प्रत्येक वेळ आणि प्रत्येक क्षण आपला मतदारसंघ आपल्या जिल्ह्याकडे त्यांचा आहे आणि म्हणूनच आज विकासाचा कायापालट या ठिकाणी पाहायला मिळतो. अशा प्रकारचं जे वक्तव्य आहे ते तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस यांनी केलेलं आहे. निश्चित या निमित्ताने दोडामार्ग तालुक्यातील एक महत्त्वाची सुसज्ज अशी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत जी आहे साटेली बेडची प्राथमिक आरोग्य केंद्र तिचं आज लोकार्पण झालं आणि आजपासून खऱ्या अर्थाने या दोडामार्ग तालुक्यातील निम्म्या गावांना या सुसज्ज अशा इमारतीतून रुग्णसेवा मिळणार आहे. कोकण 7 लाईव्हसाठी संदीप देसाई, साटेली बेड. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.